नमस्कार मंडळी, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो। मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा पपनीस फळावर आधारित आहे। हे आपण जर समोर पाहत आहात हे पपनीस फळ आहे आणि हे कोकणामध्ये तुम्हाला गणपती बाप्पा जेव्हा आगमन होते त्यावेळी बाजारात तुम्हाला हे फळ पाहायला मिळतं। आणि हे फळ एक म्हणजे आयुर्वेदिक फळ आहे, कारण हे फळ जर तुम्ही खाल तर मुतखडा म्हणजे किडनी स्टोनसारखा आजार बरा करतो। कारण हे फळ तुम्ही जर दिवसातून 2 वेळा खालात तर तुमचा जो किडनी स्टोन असतो तो विरघळून जातो आणि तो मग लघवीवाटे बाहेर पडतो। त्यामुळे हे फळ आयुर्वेदिक फळ आहे। तसेच ह्या फळामध्ये तुमच्या शरीरातील पित्त असेल तर ते कमी होतं। आता हे जे फळ आहे ते सोलायचं कसं ते आपण समोर पाहता। पहिला सुरुवातीला असं उभे चीर मारायचे, चीर मारून झाली की एक साईड अशी ओपन करायची, सुरीने थोडासा भाग जरा ओपन करायचा आणि मग असा हळूच तो हाताने पेचायचा आणि असं एक लेवलमध्ये असं फळ सोलायला घ्यायचं। सुरुवातीला आपण असे उभे चीर मारले होते आणि आता ते उभे चीर आता हळूहळू आपण एक जो चीर आहे तो आपण हळू हाताने काढून घ्यायचा। या प्रकारे हे फळ सोललं जातं। आणि आता बघायला गेलं तर कोकणामध्ये ह्या फळाची लागवड करणे जरुरीच आहे, कारण हे फळ जर तुम्ही बाजारात विकत घ्यायला गेलं तर 100-125 रुपयाला विकत मिळतं। त्यामुळे कोकणातील प्रत्येक व्यक्तीने ह्या फळाची झाडं लावली पाहिजे। आमच्या मालवणमध्ये मसुरा बांदेवडा हे जे गाव आहे त्या गावामध्ये प्रत्येक घरासमोर तुम्हाला हे पपनीसाची 1-2 झाडे लावलेली बघायला मिळतील। आणि हे फळ भरपूर उत्पन्न मिळवून देणारं असं फळ आहे, कारण आंब्यापेक्षा आता कोकणातील लोकांनी या पपनीस फळाची लागवड करावी, कारण गणपतीला या फळाला भरपूर मागणी असते आणि हे फळ खायलाही मस्त आंबट गोड असं लागतं, चविष्ट असं फळ। आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं, कोकणात माकडं भरपूर झाली, पण माकडं ह्या फळाचं नासधूस करत नाही। त्यामुळे ह्या माकडापासून या फळाला काही म्हणजे असा धोका नाही आहे आणि नुकसानही नाही। त्यामुळे प्रत्येक कोकणी माणसाने आता आमचा जर व्हिडिओ बघितला यानंतर प्रत्येकाने आपल्या कोकणातल्या घरासमोर या पपनीसाची 1-2 तरी झाडं लावा। कारण कसं, हे झाडाचं फळ आलं तर आपण कसं हक्काने आपल्या झाडाचं फळं काढू शकतो आणि खाऊ शकतो। त्यामुळे प्रत्येकाने कोकणी माणसाने आपल्या घरासमोर हे पपनीसाची 1-2 झाडं अवश्य लावा आणि हे झाड 7-8 वर्षात चांगलं मोठं होऊन या झाडाला फळं लागतात।
हे जे पपनीस आहे त्याला कोकणात तोरंजन पण म्हणतात आणि हे जे पपनीस तुम्ही जर मिठाबरोबर खाल तर अजून चविष्ट लागतं. म्हणजे ते पपनीस घ्यायचं आणि थोडं मीठ असतं ते लावायचं आणि खायचं. त्यामुळे मिठामुळे अजून त्या पपनीसला चांगली अशी चव येते. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल त्याला नक्कीच दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.